गाववाल्यानू पाऊस पडता हा बरो. पाऊस पडलो काय आपणा कसा मासे खाव काय मटण खाव काय कुर्ले खाव असा होता ना. तो ह्यो जो आताचा व्हिडिओ असा ना तो मटणारच असा. तो तुमका आवडतलोच ह्याच्यात अजिबात शंका नाही. म्हणून सांगतं येतानाच लाईक करून या आणि मग हे व्हिडिओ बघा. तर तुमका मी आता एक गजाल सांगते. हो होयतो माझ्या भितोडचं नवसो. तो माणूस ना साधारणच्या माणसाक ना चलताना थुकी लायतलो. ओ खय केव्हा कसो कोणाक चुनो लायत ना तो सांगाक पण येवचो नाही. दिसता तोंडावसून साधो बोळो पण एक नंबरचो कांडर माणूस असा तो. काल 3 बरोबर माझ्या घराकडे इलो आणि म्हणता कसो मयेकांनी काय कर पण माका 500 रुपये तरी दी. म्हटलं किती रे बाबा तर सांगाक लागलो पोर कळवळा होतो नुसतो. म्हणता मयेकांनी रातभर नींद नाही डोळ्याक डोळो लागलो नाही माझो मुतखड्या नुसता तळमळतं रातभर. म्हटलं असो बाबा केव्हा खय 3 माझ्याकडे पोर मागा गेलो पैसे माझ्याकडे नाही होते हो पण खय खाची कोपऱ्यात होते ते शोधलंय आणि 500 रुपये त्याका दिले. म्हटलं बाबा काय कर आणि डॉक्टरकडे जा ते दुखून आमका बाबा बघवाना नाही कोणाचा. माका सांगल्यान परवा तुझे पैसे हाडून देतोय. म्हटलं नको बाबा काही ये माका घाय नाही ये आधी डॉक्टरकडे जा. आणि आता 3 ही गजाल ओ टायमार आपली कोंबडी येतं वाट बघतोय तो 2 बरी तलगा खय जागत नाही त्यांची रोज बाबडी टायमार घराकडे येत. माझं जीव तुमका ते असं असं झालो येदी मोठी तलगा इकूक काढलंय तर कोण चालताना 500 रुपये दितलो फायदा. सबन शोधलंय कनिये घातलं ये केलं तरी त्यांची जाग नाही. माका बाय कसा तरीच जाऊ लागला नुसती धडधडदी कलकलनी भरली. येदी मोठी तलगा नाही जाणार म्हणजे काय ग खाऊची गजाल असा काही. म्हटलं कोणच्या कोम्या वाडा काहीतरी गेली असतीत आता येतीत मग येतीत आता येतीत मग येतीत खय जाग असा यांची. सगळं अवाट फिरान शोधलंय पण काजी तलगा का काही दिसली नाही. असाच बसलेलंय काय माझ्या मनात दिला त्या उठलंय आणि त्या अमल्याच्या घरावर गेलं. त्याच्या म्हटलं भितोड्याक बघूची त्यांच्या कोम्यावाडा जातात ना केव्हा केव्हा. त्यांच्या भितोड्याक गेलं तर माझ्या हलकासा कानार आवाज पडलो अमल्याचो. अमलो आवशीक सांगा होतो ऐकलं आवशी रात्री काय जेवण करू नको हा आज भरपूर खालय. त्या नवश्यान बरा सुक्या चिकन हाडलेला आंबोलेक फिराक गेलो ना थैसर. मी म्हटला असा कसा झाला ह्या म्हणून घरात गेले त्यांच्या आणि अमल्याक म्हटला अमल्या काय सांगतय मेल्या नवसा डॉक्टरकडे गेलो तुझ्याकडे फिराक केव्हा येतलो बाबा. तो अमला म्हणाक लागलो अगे काय सांगतोय मयेकारणी अगे सकाळी आम्ही आंबोलेक गेलेलो नवशान बरा 2 कोंबड्यांचा चिकन हाडलेला गावठी आणि भाकरी ते खाल्ले ते अजून जीर्णच नाही बघ. माका सांगा काय सुचानाच झाला बोला. म्हटला माका सांगल्यांदा ते डॉक्टरकडे म्हणा. माका अमल्यान फोटो दाखवले तेव्हा माका पटला. फोटोत बरे बसलेले ह्याका कसलो मुतखड आणि काय झाला. आणि तुमका सांगतोय त्या फोटोत मा एक बॅग होती तीच बॅग मी या परवा नवशाच्या भितोड्याक बघलेले. दारूचे बाटले होते याच्यात. माका वाटला काय हाली पोर हे ते धंदो करतात ते काय गोयासून हाडतं स्वस्तात आणि हडे हाडून निघतात जास्त पैशाने. असानच बाबडो कोरे धंदो करून कमयता आपण किती काय बोला म्हणा नेऊ गे रावलं. पण माका गे काय माहिती हे असले धंदे करू फिराक जाऊन हाडल्यानी ते थंय जाऊन चिकन खाल्यानी आणि तसं रोपिल्यानी असतलो आणखी काय कामा असत. मी 500 रुपये दिलं ते माझ्या घरवाल्यांका माहीत नाही असत. त्यांका जर समाजला ना तर माझे 70 पिढी दुतले ते. माका सांगा कसा ह्या का पुरावला हा जनाची नाही तर मनाची तरी लाज वाटा हवी ती काय नको. देवा असल्या जर सत्याचो तो योग न ह्या का 4 मुतखडे झाल्या पुरे माझ्या सोन्यासारख्या कोंबड्याची वेंचणी सत्यानाश केल्यानी. कसा ह्यांका पुरा होता सांगा लोकांचा असं चोरून खाव. चोरून खाल्लेला बरा नय आज ना उद्या बरोबर बाहेर येताला. काय गाववाल्यानू तुम्ही पण खाल्ल्यात मा लहान असताना कोणचे कोंबे विमे चोरून. नाही म्हणा नको सगळेच खातात सगळेच तसले आजकाल. तर तुमचे असले धापाधापीचे किस्से ना आमका कमेंट मध्ये सांगा अजिबात दिसला नको हा. आमका पण आवडतीत वाचूक. चला जातोय काळोख पडा गेलो शाप. बाकीची कोंबडी वाट बघतली आता त्यांची कोणतरी नाट मोडीत छाप.